हेलो फ्रेंड्स, वेलकम टू दिस सेशन। इन दिस सेशन वी आर गोइंग टू स्टडी रिमेनिंग पार्ट ऑफ द इंटरनल आर्किटेक्चर ऑफ माइक्रोप्रोसेसर 8085। इन लास्ट सेशन वी हैव सीन दैट देर आर वेरियस रजिस्टर, रजिस्टर बी सी, रजिस्टर डी, रजिस्टर ई एच एल, एंड वी हैव a flag register here. It is shown here 5, that means there are 5 flags. So let us consider one important register pair of the microprocessor, that is HL pair. See that HL pair is a 16 bit. Actually H is the 8 bit register, L is another 8 bit register, but together we can use it as HL pair. So it becomes 16 bit register pair, and it has a very important function in microprocessor. Sorry, it works as primary memory pointer. Pointer means darshavnara, right? So let us consider example. HL has content like this, say C259. See that these are hex digit, C259. C259 means, C means 1100, 2 means 0010, 5 means 0101, and 9 means 1001. I am writing that you should understand that the C2 means it is 8 bit quantity, 59 is the 8 bit quantity. So it can hold 16 bit number. So primary manje prathamik mahatvacha sarvat mahatvacha kaam, primary memory pointer. That means microprocessor can read the memory. So memory read operation, reading means getting the contents of memory location. Memory write, that means writing something in memory location. And you know that memory comprises read only memory chips or RAM. So memory is the general name. General in the sense it just indicates that it is stored. Now this is organized, you know that memory is organized in terms of a location, kappa. 8-bit location, 8-bit location, 100,000s of such locations, right? And each location is identified by unique 16-bit address. Okay. So function of this HL pair is, म्हणजे memory मध्ये जायचं असेल, memory मध्ये access पाहिजे असेल, memory read करायचं असेल किंवा write करायचं असेल, तर 16-bit हा कुठे ग्रेड धरला जातो, कुठे द्यायला हवा, तर नेहमी तो HL पेअर मध्ये द्यायला हवा. म्हणजे कोणत्या मेमरी लोकेशन मध्ये रीड करायचं आहे, कोणत्या मेमरी लोकेशन मध्ये राईट करायचं आहे, कोणत्या, तर त्याचा ऍड्रेस नेहमी कुठं असावा, HL पेअर मध्ये असावा, राईट. सो दॅट इज अ मेमरी पॉइंटर. सो फॉर एक्झाम्पल लेट अस कन्सिडर दिस इन्स्ट्रक्शन MOV, that means some data is to be moved. This is the source and this is the destination. कुठून निघायचं आहे तर ॲक्युम्युलेटर रजिस्टर ए मधून निघायचा आहे डेटा, आणि कुठे पाठवायचा आहे तर मेमरी, म्हणजे दिस इज मेमरी राईट ऑपरेशन. डेटा कुठे आहे, ॲक्युम्युलेटरमध्ये आहे. कुठे जायचं आहे, मेमरी. पण मेमरी काय आहे, सामान्य नाम. सो व्हेअर टू गो एक्झॅक्टली, सो contents of accumulator you can say copied into memory location whose address is given by HL pair. So I have written in one bracket H, other bracket L, and then there is a one more brackets. So this double parenthesis indicates that this is the address quantity. So what I have drawn here, what I have written is there, it is a symbolic description of this instruction. See that
contents of accumulator 8-bit content are copied or transferred to memory location whose address is given by HL pair. Now here HL pair indicates memory address. It is a memory pointer. Now suppose that HL has the address now C259. HL मध्ये काय आहे C259. आणि जेव्हा ही इंस्ट्रक्शन एक्झिक्यूट करू आपण, जेव्हा मायक्रोप्रोसेसरला सांगू आपण कोणती इंस्ट्रक्शन, मूव टू मेमरी फ्रॉम अक्युम्युलेटर, अँड एच एल मध्ये काय आहे C259. सो इन दिस केस अक्युम्युलेटरमधला डेटा हा कुठे जाईल, एच एलने पॉईंट केलेला, एच एलने दर्शवलेला मेमरी कप्प्यात, म्हणजे अक्युम्युलेटरमधला जो काही डेटा आहे तो कुठे जाणार, C259H. Why C259H? We have assumed that in HL pair we have C259. So this is the function of HL pair. So while going into memory, we require the address of memory location into HL pair. For example, if you consider another instruction, that is add M. So contents of memory location, that is say contents of memory locations are added to the accumulator and the result should go to the accumulator. This is the purpose of this instruction. But see here, A is the register name, result always goes into the accumulator, but M is the general name. So what is this M? So whenever you have capital M in the instruction memory, memory चा उल्लेख आला की ते memory कप्पा कोण दर्शवणार, तर HL pair दर्शवणार. आता समजा मी HL pair मध्ये घेतलाय, फॉर एक्झाम्पल HL मध्ये काय घेतलं, C280, म्हणजे HL इज पॉइंटिंग नाऊ अ मेमरी लोकेशन कप्पा हुज ॲड्रेस इज C280. अँड वेन दिस इन्स्ट्रक्शन इज एक्झिक्युटेड, ही इन्स्ट्रक्शन जर एक्झिक्युट केली तर काय होईल, C280 म्हणजे C280 या कप्प्यात समजा आहे 53. सो 53 विल बी ॲडेड टू द कंटेंट्स ऑफ अक्युम्युलेटर, जे काही असतील ते, आणि त्याचे आलेली जी काही बेरीज आहे ती कुठं जाईल, अक्युम्युलेटर. दॅट मीन्स एव्हरी टाईम यू वॉन्ट टू ॲक्सेस मेमरी द ॲड्रेस शुड बी अवेलेबल इन एच एल पेअर. सो व्हेरी इम्पॉर्टंट रजिस्टर पेअर ऑफ द मायक्रो प्रोसेसर. फॉलोड. Once again I repeat that it works as primary memory pointer, and for all memory access instruction address is always assumed from the HL pair. So only thing is that before using any memory instruction you should ensure that तुम्ही खात्री करून घेतली पाहिजे की HL मध्ये address काय आहे, कारण memory मध्ये जायचं की मेमरीतून बाहेर यायचं, मेमरीमध्ये डेटा स्टोअर करायचा आहे की मेमरीमधला डेटा रीड करायचा आहे, तर तो कप्पा कोण ठरवतं, एच एलमधला ॲड्रेस. सो दिस इज इम्पॉर्टंट रजिस्टर पेअर ऑफ द मायक्रो प्रोसेसर. लेट अस स्टडी वन मोर इम्पॉर्टंट रजिस्टर ऑफ 8085, दॅट इज ए फ्लॅग रजिस्टर. अँड हिअर वी हॅव सीन देर इज अरिथमॅटिक लॉजिक युनिट. The two operands are provided here. It processes arithmetic operation or logical operation, and the result goes to the accumulators. So whatever result we get, it is reflected by this flag register. Reflected in the sense, it indicates alelya results che he gun vishesh sangta, and depending upon the result we can take certain decision in execution. So actually flag register is nothing but
group of flip-flops. There are actually five flip-flops, sign, zero, auxiliary carry, parity and carry. These are the five flip-flops, but they are arranged in 8-bit format because in microprocessor based system, data is always processed and transported in the form of 8-bit. So these are only 5, and therefore 3-bit positions are not used. XXX bit position means we have 8 bits and they are named like this: bit 0, bit 1, bit 2, bit 3, bit 4, bit 5, bit 6 and bit 7. Out of that, these 3 positions are not used: carry, parity, auxiliary carry, 0 and sign. As I said, these are the flip-flops, and you know that flip-flops can be set or reset depending upon the conditions. So let us study one by one. So important flag is the carry flag. It is named as a C, or in some book it is called CY, right? So you know that in addition process, suppose that this is a decimal addition which you have learned, that is 5 plus 7, 5 decimal, 7 decimal, 5 adhik 7, kiti hota? See that, high 8 digit, 1 digit, 7 is the 1 digit, and when we add 7 to 5, whatever result you get, that cannot be expressed in single digit. त्याला व्यक्त करण्यासाठी दोन अंक लागतात, म्हणजे एका अंकाची बेरीज एका अंकात केल्यानंतर आलेला रिझल्ट हा एका अंकात बसत नाही. तर इथे काय होतं, 5 7 12 आणि देअर इज अ कॅरी. सो यू कॅनॉट अकॉमोडेट दिस सम इन जस्ट वन डिजिट, अँड वी कॉल दिस ॲज अ ओव्हरफ्लो. एका अंकात ते बसत नाही, कारण एका अंकाद्वारे जास्तीत जास्त व्हॅल्यू किती येते, 9. 9 पुढे गेलं की आपण तिथे काय आला म्हणतो, कॅरी आला असं म्हणतो, राईट. So this is the carry. In the same way, in microprocessor, suppose that accumulator has 8 bits, 1101 0110, and register B has this 8 bits, and when we add these 8 bits, see that 8 bit is added to 8 bit number, and see that if you add 0 plus 1 is 1, 1 plus 1 is 0, 1 plus 0 is 0 plus 1 1 1 plus 1 is 0 with carry or own. This 1 plus 1 is 0 with carry 1, and 0 plus 0 plus 1 is 1, and so on. 1 plus 0 is 1, 0 plus 1 is 1, 1 plus 0 is 1, and here 1 plus 1 is 0 with carry. See that with 8 bit only this much part of the result is, and that is hold in accumulator, it goes into accumulator. So we have extra bit, so there is a overflow out of this most significant bit, and we call it as a carry, and it has to be accounted. Yala yachi nond ghyavi lagel aplyala, karan result nusta evda yet nahi tar ha pan tacha, jasa itha result 2 nahi hai tar 12 hai, ta ha carry mahatvacha hai. Tar yasathi madat karnara jo flip flop hai, flag hai, to hai carry flag. म्हणजे जेव्हा 8-bit मध्ये 8-bit मिळवतो, आणि जेव्हा सम ही 8-bit मध्ये व्यक्त हो करता येत नाहीत, ओव्हरफ्लो येतो, दॅट इज इंडिकेटेड बाय द कॅरी फ्लॅग. ओके, सिमिलरली वेन यू सबट्रॅक्ट 8-bit फ्रॉम 8-bit, फॉर एक्झाम्पल लेट अस कन्सिडर 5 - 7 इन डेसिमल, 5 × 7 ही वजाबाकी करायची. समजा रिअल एक्झाम्पल घेतला, तुमच्या खिशामध्ये 5 रुपये आहे आणि तुम्हाला मी मागितले मला 7 रुपये द्या, देऊ शकाल का? तुमच्याकडे 5 आहेत, त्यापैकी मला 7 द्या असं म्हणलं तर फिजिकली पॉसिबल नाही, परंतु मॅथमॅटिकली इट इज पॉसिबल. त्यासाठी काय करायला लागेल, तुमच्याकडे 5 रुपये तर तुम्ही कुणाकडून तरी उधारी घ्या. उधारी म्हणजे नेक्स्ट कडून घेतलं तर काय होतं, एक, इथला एक म्हणजे तो दशक असतो, तर 10 रुपये तुम्ही उसने घेऊन तुमच्याकडचे अमाऊंट 15 करणार, आणि मग त्यापैकी मला जर 7 दिले तर तुमच्याकडे किती शिल्लक राहील, 8 शिल्लक राहतील. म्हणजे 5 × 7 मधला फरक आहे 8, परंतु विथ काय, विथ हे
5 minus 7, the result is 8 with borrowed 10. म्हणजे तुम्ही उधारी केलेली आहे, 10 कुणाकडून तरी घेतलेलं आहे आणि म्हणून तुमच्याकडे किती शिल्लक राहतात, तर ही झाली वजाबाकी. तर असं म्हणून लहान संख्येतून मोठी संख्या वजा करत असताना बॉरो येतो. तशा स्वरूपात इथे देखील समजा ॲक्युम्युलेटरमध्ये 8 बीट संख्या आहे, रजिस्टर बीमध्ये दुसरी 8 बीट संख्या आहे, परंतु याचं मूल्य लहान आहे आणि जे वजा करायचं त्याचं मूल्य, त्याची व्हॅल्यू जास्त आहे, तर त्या केसमध्ये काय होईल, डिफरन्स भेटेल विथ बॉरो. तर हाच कॅरी फ्लॅग आलेला बॉरो देखील इंडिकेट करतो. हा फ्लिपफ्लॉप आहे, म्हणजे जेव्हा केव्हा बेरजेमध्ये ओव्हरफ्लो येईल किंवा वजाबाकीमध्ये बॉरो येईल, तशा परिस्थितीत हा कॅरी फ्लॅग काय होईल, सेट होईल. सो दॅट कॅन बी यूज. ओके, मी पुन्हा एकदा सांगतो, हे सर्व काय आहेत, फ्लिपफ्लॉप्स आहेत. त्यांना फ्लॅग्स का म्हणायचं, कारण फ्लॅग्सद्वारे आपल्याला काहीतरी कळतं. जसं आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये फ्लॅग्सला महत्त्व आहे, लाल रंगाचा फ्लॅग काहीतरी इंडिकेट करतो, हिरव्या रंगाचा फ्लॅग काहीतरी इंडिकेट करतो, व्हाईट पांढऱ्या रंगाचा फ्लॅग काहीतरी इंडिकेट करतो, काहीतरी स्थिती दर्शवतं. तसं आलेल्या रिझल्टची स्थिती दर्शवण्याचं काम हे 5 फ्लिपफ्लॉप करतात. ओके, देन वी हॅव झिरो फ्लॅग. सी दिस इज द झिरो फ्लॅग, राईट. तर जेव्हा केव्हा ॲक्युम्युलेटरमध्ये रिझल्ट हा झिरो येईल, आता बघा मी रिझल्ट कसं लिहिला, 00 हेक्साडेसिमल, म्हणजे बायनरीमध्ये काय, 0000 असं आहे, राईट. तर जेव्हा जेव्हा रिझल्ट झिरो येईल तेव्हा तेव्हा हा झेंडा वर जाईल, म्हणजे हा झिरो फ्लॅग सेट होईल. सो झेड विल बिकम 1, राईट. मग हे झिरो कशामुळे येऊ, जेव्हा जेव्हा रिझल्ट, वजाबाकीचा रिझल्ट असेल, बेरजेचा रिझल्ट असेल, काही असेल, वेन एव्हर ॲक्युम्युलेटर गेट्स क्लिअर, त्याची व्हॅल्यू जेव्हा झिरो होईल तेव्हा ते हा फ्लॅग काय करेल, सांगेल की रिझल्ट इज झिरो. सो सच फ्लिपफ्लॉप्स अँड सच फ्लॅग स्टेटस आर रिक्वायर्ड इन डिसिजन मेकिंग. ओके, इन मोस्ट ऑफ द प्रोग्राम्स वी रिक्वायर कॅरी फ्लॅग अँड झिरो फ्लॅग, म्हणजे सर्वात जास्त उपयोग कॅरी फ्लॅगचा आणि झिरो फ्लॅगचा होतो. पण आणखी काही कंडिशन्समध्ये, काही डिसिजन मेकिंगमध्ये आपल्याला फ्लॅग्स लागतात, तर ते आहे ऑक्झिलरी कॅरी, साईन अँड पॅरिटी फ्लॅग. सो लेट अस कन्सिडर ऑक्झिलरी कॅरी. सो दिस इज यूज इन BCD अरिथमॅटिक. कधीकधी आपल्याला बायनरी कोडेड डेसिमल, म्हणजे डेसिमल नंबर हँडल करायचे असतील, तर त्या केसमध्ये ऑक्झिलरी कॅरीचा उपयोग केला जातो. सी दॅट वी हॅव फॉर एक्झाम्पल 3, 9 अँड असे 2, 8. दीज आर द डेसिमल नंबर. आय एम कॉलिंग दिस एज 39 नाव अँड दिस इज 28. दीज नंबर कॅन बी represented in computer or in microprocessor like this. 3 is represented by BCD code, that is 0011, and 9 is 1001, 20010, and 8 is like this. So this is the BCD 3, BCD 9, BCD 2, BCD 8. And when such BCD numbers are added, you expect that you should get again the result in BCD. तर हे किती आलं पाहिजे, 9 आणि 8 17 आणि 67 आलं पाहिजे. सो वेन यू ॲड BCD टू BCD, इट इज नॉट सिम्पल, राईट. सो वेन यू ॲड दिस 10, हेअर यू गेट 1, 0, 0, 1+1 इज 0, अँड देन देर इज अ कॅरी ओवर हिअर फ्रॉम दिस लिस्ट सिग्निफिकंट डिजिट. या निब्बल 4 बीट ग्रुपपासून, या 4 ग्रुपपासून ॲड केल्यानंतर जो कॅरी येतो त्याला म्हणायचं ऑक्झिलरी कॅरी, अँड दॅट इज टू बी अकाउंटेड. म्हणजे जेणेकरून आपल्याला आलेला हा रिझल्ट ट्रू BCD फॉर्ममध्ये पाहिजे असेल, तर त्यावेळेस ऑक्झिलरी कॅरीची गरज पडते आणि मग बाकीचे प्रोसेस होत आहे. तो इथे 1+1 इज 0, 1+++1 कॅरी वर इज दॅट इज 1 अँड 1 अँड 0. तर हा ऑक्झिलरी कॅरी आला तर इथं आपल्याला 6 ॲड करून रिझल्ट मिळवायचा असतो. अशा प्रकारे आपल्याला हा रिझल्ट शेवटी 6 आणि 7 मिळतो. तर हा
सिक्स त्यामध्ये ॲड करायची की नाही करायची, त्यावेळेस आपल्याला ऑक्झिलरी कॅरीचं स्टेटस लागतं. सो इन सिम्पल वे दिस ऑक्झिलरी कॅरी सिम्प्लिफाईज बी सी डी अरिथमॅटिक. सो व्हेन एवर रिक्वायर्ड वी कॅन यूज दिस फॉर बी सी डी अरिथमॅटिक. देन देर इज अ साईन फ्लॅग इन साईनड अरिथमॅटिक. साईनड अरिथमॅटिक म्हणजे जेव्हा संख्या हा चिन्हासहित व्यक्त करायच्या असतात. सपोज दिस इज द नंबर 5 अँड दॅट इज विथ अ प्लस साईन, म्हणजे संख्येसहित चिन्ह पण व्यक्त करायचं असेल तर त्यावेळेस आपण काय म्हणतो साईन अरिथमॅटिक. आणि त्या केसमध्ये साईन फ्लॅग महत्त्वाचा आहे. से -7 तर इथे समजा +5 ॲक्युम्युलेटरमध्ये असेल संख्या, ॲक्युम्युलेटरची साईज किती आकार 8 बीट, तर हे मोस्ट सिग्निफिकंट बीट जे ते साईनसाठी राखून ठेवलं जातं. आणि उरलेले 7 अंक आहे. आपला नेहमी व्यवहार कशा चालतो 8 बीट फॉर्ममध्ये, बीट 0 to बीट 7. तर मोस्ट सिग्निफिकंट बीट इज केप्ट रिझर्व्ह फॉर द साईन +5. हे जर 0 असेल तर हे ही संख्या कशी घ्यायची, पॉझिटिव्ह घ्यायची. म्हणजे 5 कसं व्यक्त करायचं हे बघा, 7 अंकामध्ये 5 व्यक्त केले आणि 0 काय इंडिकेट करता, हा पॉझिटिव्ह 5 आहे. सिमिलरली -7 तिथे 1, आता हा 1 काय इंडिकेट करतो मायनस साईन, हा 0 काय इंडिकेट करतो प्लस साईन, आणि 7 म्हणजे 0 0 0 0 1 1 1, लाईक दिस. सो व्हाईल युझिंग साईन नंबर्स द मोस्ट सिग्निफिकंट बीट इज केप्ट रिझर्व्ह फॉर द साईन. सो इन सिम्पलेस्ट वे व्हेन एवर द नंबर इज इन ॲक्युम्युलेटर द मोस्ट सिग्निफिकंट बीट पोझिशन इंडिकेट्स इट साईन अँड दिस साईन फ्लॅग टेक्स द व्हॅल्यू ऑफ 7th बीट ऑफ ॲक्युम्युलेटर. त्याचं मूल्य आणि याचं मूल्य सारखं असतं. सो दॅट इज ॲसोसिएटेड विथ साईन अरिथमॅटिक. अँड द लास्ट फ्लॅग दॅट इज अ पॅरिटी फ्लॅग, इट इज ॲसोसिएटेड आर इट इज रिक्वायर्ड इन द डेटा ट्रान्समिशन. सी दॅट पॅरिटी मीन्स इट इज अ शोईंग स्पेशल कॅरेक्टर ऑफ द डेटा. फॉर एक्झाम्पल इन ॲक्युम्युलेटर यू हॅव 8 बीट, ॲक्युम्युलेटरमध्ये कोणतेही 8 बीट आहेत, बायनरी 8 बीट आहेत. ह्या बायनरी 8 बीटपैकी काही बिट्स काय असतील, 1s असतील, आणि काही बिट्स काय असतील, 0 असतील, राईट. तर ह्या 8 बीटपैकी 1ची संख्या किती आहे, म्हणजे एकाच ठिकाणी 1 आहे की 2 ठिकाणी 2 पोझिशनला 1 आहे की 3 की 4 की 5, ते इंडिकेट करायचं काम है पॅरिटी फ्लॅग करणार आहे. आता समजा एक नंबर घेतला तर याच्यामध्ये अशी एक संख्या आहे, समजा 1 0 1 1 0 0 1 1, ही 8 बीट संख्या, 4 आणि 4 8. तर याच्यामध्ये 1 किती आहेत, 1 2 3 4 5, म्हणजे नंबर ऑफ 1s आर 5, राईट. आणि 5 ही संख्या कशी आहे, ऑड, सम आहे की विषम आहे, विषम आहे. म्हणून याची पॅरिटी काय, ऑड आहे. अँड ऑड पॅरिटी या फ्लॅगने व्यक्त केली जाते. असं असेल तेव्हा हा पॅरिटी फ्लॅग काय होतो, 0 असतो, इट रिसेट्स टू 0. म्हणजे हा डेटा जेव्हा ॲक्युम्युलेटरमध्ये असतो आणि जेव्हा जेव्हा 1ची संख्या ही ऑड असते तेव्हा तेव्हा पॅरिटी बीट काय असेल, 0 असेल. म्हणजे हा डेटा पाठवताना आपण त्याच्यासोबत 0 पाठवतो, कशासाठी की त्याची पॅरिटी काय आहे, ऑड आहे. वेगळे पण सांगण्यासाठी दुसरं एखादं उदाहरण घेऊ आपण. समजा ॲक्युम्युलेटरमध्ये आहे 0 0 0 1 आणि 1 1 1 0, 4 आणि 4 8 बीट. याच्यामध्ये हायची 1ची संख्या किती, 1 2 3 4, 4 ही कशी संख्या आहे, इवन, आणि म्हणून याची पॅरिटी काय झाली, इवन, समसंख्या आहे. अशा वेळेस पॅरिटी फ्लॅग हा सेट होतो, राईट. म्हणजे या 8 बीट डेटाची पॅरिटी काय, इवन आहे, अँड इट इज इंडिकेटेड बाय द पॅरिटी. सो इन द डेटा ट्रान्समिशन पॅरिटी ऑफ द डेटा बाईट इज ऑल्सो सेंट सो दॅट व्हाईल रिसिव्हिंग पॅरिटी कॅन बी चेक्ड.
म्हणजे डेटा ट्रान्समिशन आणि रिसेप्शनमध्ये काही जर चुका होत झाल्या असतील तर त्या दुरुस्त करता येतात, अशासाठी हा पॅरिटी फ्लॅग वापरला जातो. आणि मग शेवटची जी संकल्पना आहे ती आपल्याला बघायची आहे, ती म्हणजे प्रोग्राम स्टेटस वर्ड. सो फॉर 8085 वी हॅव ॲक्युम्युलेटर अँड वी हॅव फ्लॅग. दिस इज 8-bit रजिस्टर अँड दिस इज ऑल्सो 8-bit रजिस्टर. त्यापैकी फक्त 5-bit आपण वापरतो. ह्या दोघांना मिळून जे 16-bit क्वांटिटी येते ॲक्युम्युलेटर फ्लॅग, त्याला काय म्हणायचं? प्रोग्राम स्टेटस वर्ड, PSW. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा प्रोग्राम एक्झिक्यूट होतो, वेन एवर डेटा इज प्रोसेस्ड, ॲक्युम्युलेटर ऑलवेज होल्ड्स द रिझल्ट. शेवटच्या इन्स्ट्रक्शनचा आलेला रिझल्ट हा नेहमी काय असतो? ॲक्युम्युलेटरमध्ये असतो. म्हणजे त्या त्या क्षणाला आलेला रिझल्ट काय दर्शवतो? स्टेटस, प्रोग्रामचा स्टेटस. आणि प्रत्येक वेळेस रिझल्ट जसा आला त्याप्रमाणे फ्लॅग सेट किंवा रिसेट होतात. तर रिझल्ट इज रिफ्लेक्टेड बाय फ्लॅग. म्हणून दोन्ही मिळून काहीतरी त्या प्रोग्राममध्ये ते एक विशिष्ट स्थिती दर्शवतात. म्हणून याला एकत्रितपणे काय म्हणतात? प्रोग्राम स्टेटस वर्ड. ओके, इट्स व्हेरी क्लिअर. सो ॲक्युम्युलेटर अँड फ्लॅग रजिस्टर टुगेदर इज कॉल्ड प्रोग्राम स्टेटस वर्ड. इट इज अ 16-bit फॉर्मॅट, राईट? सो लेट अस स्टॉप हिअर. इफ यू हॅव एनी सजेशन, क्वेरीज, पुट इट इन टू कमेंट बॉक्स. बाय.